आयज मडगांव हांगा सगळे आमचे एसटी ऑर्गनायझेशन 16 संघटना तशेंच पंच सरपंच आमचे सगळे तालुका प्रेसिडेंट सगळे कमिटी यांची सगळ्यांची मिटींग जाली आणि डिटेल चर्चा जाली. जे रिप्लाय सेंट्रल गव्हर्मेंटाक स्टेट गव्हर्मेंटाक धाडलो की आमकां पॉलिटिकल रिजर्वेशन 2026 नंतर जो सेन्सस जातलो तेजी नंतर डिलिमिटेशन कमिशन बसतले असं म्हणून जो रिप्लाय आयलो तेजे डिटेल चर्चा जाली. सगळ्यांनी आपले मत मांडले आणि तेज नंतर सगळ्यांचे मत घेऊन आम्ही आज 3 रिझोल्यूशन घेतलेले आसा ते हांव वाचून दाखयता. We hereby resolve to pass a resolution at Gram Panchayat level to give political reservation for ST of Goa before 2024 parliamentary election. सगळ्या मान्य आसा? तसेच दुसरे रिझोल्यूशन आम्ही घेतला. We resolve to organize a boycott meetings at every village panchayat level and the first meeting will be held in the chief minister constituency, that is Sakali. सगळ्याक मान्य आसा? तसेच आम्ही तिसरे रिझोल्यूशन घेतला जे आम्ही बॉयकॉट डिसिजन घेतलेले जेन्ना आमची 25 मे जी मिटींग जाल्ली मडगांव हांगा त्या डिसिजनाचे आम्ही ठाम आसा आणि वी रिझॉल्व टू बॉयकॉट लोकसभा इलेक्शन if government did not remove notification to reserve seats for ST of Goa in Goa Assembly. सगळ्याक मान्य आसा? ही अशी 3 रिझोल्यूशन आम्ही आज घेतलेले आसा. थँक्यू.